हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे राणीच्या खास किचनमध्ये. आज आपण चपातीपासून एक वेगळा पदार्थ बनवणार आहोत. त्याचं नाव आहे सुग्र बुग्र. आता ही गव्हाची चपाती आहे. ही गरम चपाती आहे. तुम्ही यासाठी तुमची उरलेली चपाती असली तीसुद्धा घेऊ शकतात. कधी कधी भाजीचा खूप कंटाळा येतो किंवा भाजी पण नसते घरात. त्यावेळेस हे बनवलं तर खूप छान असतं. म्हणजे भाजीची कमतरता देखील भासत नाही. तसेच हे आपण नाश्त्याला देखील बनवू शकतो आणि मुलांना तर हे खूप आवडतं. तर ह्या चपातीचे आपण असे तुकडे करून घेतलेले आहेत मिक्सरमध्ये आणि आपण त्याचा आता छान चुरा करून घेणार आहोत. हा हाताने पण करता येतो, पण हाताने ती पोळी चिटकते. गरम असल्यामुळे ती नरम असते आणि ती गोल गोल होते, अशी मोकळी नाही होत. त्यामुळे हे मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. तर हे अशा प्रकारे आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. आता गव्हाची चपाती खाण्याचे आरोग्य फायदे. प्रत्येक भारतीयाला गव्हाची चपाती आवडते. सर्व मुख्य खाद्यपदार्थांपैकी जास्तीत जास्त भारतीय दिवसातून एकदा तरी गव्हाच्या चपात्या खाण्यास प्राधान्य देतात, कारण ते संपूर्ण निरोगी अन्न आहे आणि खूप ताकद देणारं अन्न आहे. गव्हाच्या चपात्या अनेक पोषक तत्वांचा एक उत्तम स्रोत आहे आणि आपले जेवण पूर्ण करतात. त्यामुळे आपण कुठलीही भाजी शिजवली तरी आपल्या ताटात चपात्या नक्कीच हव्या असतात. लोकांना ते इतके आवडते की या गव्हाच्या चपातीच्या नवनवीन नाविन्यपूर्ण पाककृती आहेत. तर यात आपण आता ही चटणी टाकली आहे, काश्मीरी लाल चटणी आहे, हळद, हे धनेकूट आहे. तर नाविन्यपूर्ण पाककृती कुठल्या आहे? फ्रँकी आहे, पराठा आहे, कुलचा, नान, थेपला, असं खूप अद्वितीय प्रकार आहेत. ही गावराणी चटणी आहे तिखट होण्यासाठी. ती काश्मीरी लाल कलरसाठी होती. हे चॉप केलेले आपण कढीपत्ता आहे आणि कोथिंबीर आहे खूप सारी. पण हे फ्रँकी, पराठा, कुलचा, नान, थेपला याला खूप तेल पण लागतं, वेळही जातो. तर हा खूप इझी वे आहे आणि खूप हेल्दी वे आहे बनवण्याचा. तर अशा प्रकारे आपण चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहोत. ही साखर आहे, थोडीशी साखर टाकायची यात. चव खूप छान येते त्याने. आता हे थोडंसं पाणी टाकून आपण याला छान कालवून घेणार आहोत, म्हणजे थोडा ओलसरपणा येईल त्याला. आता एका छोट्या चपातीत 70 कॅलरीज असतात, 3 ग्राम प्रथिने असतात, 0.4 ग्राम फॅट असतं आणि 15 ग्राम ऊर्जा देणारे कार्बोदके असतात. आता हे व्हॅरी होतं, कोणी पोळी मोठं करतं, कोणी छोटी करतात, कोणी जाड लाटतात, कोणी बारीक लाटतात, त्यानुसार. पण त्यात व्हिटॅमिन B1, B2, B3, B6 आणि B9, त्याशिवाय लोह, कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम आणि पोटॅशियम, शिवाय विरघळणारे तंतू देखील असतात. हे आपण चमच्याने छान कालवून घ्यायचं आहे. शिवाय चपात्या म्हणजे पोळी पचनासाठी देखील खूप उत्तम आहेत. या गव्हाच्या चपातीत आहारातील फायबर भरपूर प्रमाणात असते, जे तुम्हाला नेहमी बद्धकोष्ठतेने त्रास देत असल्यास किंवा तुमच्या आतडे रिकामे करण्यात समस्या येत असल्यास अत्यंत फायदेशीर ठरते. आता हा गहू आपण स्वतः घेऊन विकत दळून आणायचा. त्याला पोळी करताना गाळायचा नाही, म्हणजे त्यात फायबरचं प्रमाण खूप असतं. आता याला आपण हे कालवल्यानंतर असंच राहू देणार आहे झाकून. एक 10 मिनटं किंवा वेळ नसेल तर 5 मिनटं रेस्ट करू द्यायची. IBS रुग्णांना, म्हणजेच इन्फ्लेमेटरी बॉवेल सिंड्रोम ज्यांना असतो, ज्यांना बद्धकोष्ठतेचा त्रास होतो, रोज स्वच्छास नाही होत, त्यांना दररोज गव्हाच्या चपात्या खाण्याचा सल्ला दिला जातो, कारण चपात्यामधील फायबर खूप सहजरित्या मल बाहेर काढण्यास मदत करते. तर आता हा थिक बॉटम आपण कढई घेतली आहे, पॅन घेऊ शकतात. यात तेल टाकून घेतलं आहे. तेल तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचं आहे, जास्त किंवा कमी दोघंही चालतात. हा हिंग टाकलेला आहे, ही मोहरी. तर एकंदरीत काय, दररोज चपाती खाल्ल्याने आपली पचनशक्ती सुधारते आणि आम्लता कमी होते. हे जिरं टाकलं आहे. पण रोज रोज चपाती खाऊन कंटाळा आला असेल, मुलं बऱ्याच वेळा चपाती खात नाही, त्यावेळेस हा
सुग्रभुग्रचं ऑप्शन खूप छान आहे. यात आपण शेंगदाणे टाकून घेतले आहे आणि यांना कुरकुरीत होईपर्यंत आपण तेलात असेच भाजून घेणार आहोत, तळून घेणार आहोत. शेंगदाण्यामध्ये भरपूर सारे प्रोटीन्स असतात आणि याच्यामध्ये तो स्क्रंचीनेस येतो खाताना, तेव्हा खूप छान लागतं सुग्रभुग्रमध्ये शेंगदाणे. हा एक कांदा कापून घेतला आहे. यात आपण जास्त भाजी म्हणजे गाजर असलं, शिमला मिरची हे पण टाकू शकतो, पण ते तितकंसं चव देत नाही. हे असंच छान लागतं. इवन याच्यात लसूण अद्रकची पेस्टही नाही चांगली लागत एवढी. अगदी सिंपल, सोपी आणि शॉर्टकट डिश आहे आणि हे कालवलेलं मिश्रण आपण याच्यात टाकून देणार आहोत. आता ह्या चपात्यांमध्ये भरपूर फॉस्फरस असतात. तर भरपूर फॉस्फरस म्हणजे काय, चांगली हाडे असणे. आता फॉस्फरस हा आपल्या हाडांमध्ये कॅल्शियम शोषणाचा एक बिल्डिंग ब्लॉक असल्याचे म्हटले जाते. आपण जे नियमित जेवण घेतो त्यातून आपल्याला दररोज पुरेसे फॉस्फरस मिळत नाही, म्हणून आपल्याला गव्हाच्या चपात्या आवश्यक असतात. चपात्यामधील झिंकमुळे इतर खनिजे विशेषतः फॉस्फरस शोषून घेणे सोपे होते आणि आपल्याला पुरेसे फॉस्फरस मिळाल्यास आपली हाडे खूप निरोगी राहू शकतात. आपण याला छान कालवून घ्यायचं आहे. हे लो मिडियम फ्लेमवरच करायचं आहे. पूर्ण कालवून झाल्यानंतर एक 3-4 मिनटं आपल्याला याला परतवत राहायचं आहे, म्हणजे हे सुग्रभुग्र चवीला खूप छान होतं. आपण याला भिजत घातलेलं होतं थोडंसं पाण्याने. पाणी जास्त नाही टाकायचं, नाहीतर याच्यात गोळे तयार होतात मग. आता याला थोडी वाफ येऊ देऊ आपण 2 ते 3 मिनिट. 2 ते 3 मिनिट वाफ आल्यानंतर हे बघा, खूपच छान टेस्टी सुग्रभुग्र आपलं तयार झालेलं आहे. यात आता वरून हा लिंबू पिळून घेणार आणि लगेच गॅस बंद करायचा लिंबू पिळल्याबरोबर. अशा प्रकारे हे आपलं सुग्रभुग्र खूपच हेल्दी डिश तयार झालेली आहे. भाजी नसली तरी किंवा उरलेल्या चपात्या असल्या तरी पण बनवता येईल आणि ज्यांना आवडतं माझ्यासारख्या सुग्रभुग्र लवर्सला, यांनी तर ताज्या पोळ्यांचं केलं तरी अप्रतिम लागतं. याची चव खूप छान असते. एकदा तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की कसं झालं. हे सुग्रभुग्र मी बऱ्याच वेळा वेट लॉससाठी देखील करते. वेट लॉस करताना खूप अचविष्ट अन्न खायचं आहे असं नसतं. असं अन्न खाऊनही आपण वेट लॉस करू शकतो. हे खूपच छान लागतं. तर तुम्ही पण हे एकदा नक्की करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. आता आपण याला सर्व करून घेऊ. छानपैकी गरमागरम वाफ येते आणि आपण त्याला असं सर्व करून घेणार आहोत. यासोबत तुम्ही लोणचं खाऊ शकतात. नुसतं चमच्याने पोह्यांसारखं जरी खाल्लं तरी हे खूप छान लागतं. हे झालं आपलं सुग्रभुग्र तयार. थँक्यू.